Good evening, students. Yes, Rutush Bandari. Good evening, Vaishnav Sanap. प्रणव कार्डिले. गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग एव्हरीवन. कसे आहात? तर आजच्या सेशनमध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबरची आपली जी ब्लॅक कलरची बुक आहे तर त्यातले MCQs करतो. टोटल 30 MCQs आहेत. ओके, सो वन बाय वन मला वाटतं आपण इथे स्टार्ट करूया सॉल्व करायला. आली सर्वजण? येस. सी क्वेश्चन नंबर 1. आता हे सर्व MCQ करते वेळी माझं एक बेसिक अझम्पशन असं आहे, ओके, की तुमचा जो स्टडी आहे नाही का किंवा कॉम्प्लेक्स नंबरचे बेसिक कॉन्सेप्ट्स हे तुम्हाला माहिती आहेत. जसं की 1 + ओमेगा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके, I³ हा -I असला पाहिजे. ओके, हे तुम्हाला माहिती असेल. तर इतके सरळ सिंपल बेसिक अझम्पशन आहेत की बेसिक गोष्टी कॉम्प्लेक्स नंबरच्या हे तुम्हाला डेफिनेटली माहिती असले पाहिजे. तर मग हा MCQ सेशन तुम्हाला एकदम व्यवस्थित जाईल. ओके, अदरवाईज जर का इथे पण मी तेच शिकवत बसलो ना तर त्याच्यामध्ये MCQ सॉल्विंगमध्ये आणि लाईक आपल्या बोर्ड लेक्चरमध्ये काही फरक नाही राहणार. ओके, तर पहा क्वेश्चन नंबर 1. ठीक आहे, पहा क्वेश्चन नंबर 1. Z ची व्हॅल्यू दिली त्यांनी. सो Z इज इक्वल टू √3 + I होल डिवाइड बाय 2. तर त्यांचं म्हणणं आहे की Z⁻69 हा किती असतो. ठीक आहे ना. चलो चॅट बॉक्सवरती ट्राय करा सर्वजण. मुलांनो चॅट बॉक्सवरती प्लीज ॲक्टिव्ह नका राहू. आता पूर्ण फोकस तुमचा क्वेश्चन सॉल्व करण्यामध्ये असला पाहिजे. ठीक आहे, आणि मी पण आता इथे बघणे अवॉइड करतो चॅट बॉक्स. सी, Z ची व्हॅल्यू दिली काय √3 + I डिवाइड बाय 2. तर आपल्याला Z⁻69 विचारण्यात येत आहे. ओके, Z⁻69. आता काही बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगतो. जसं की 1चा जो क्यूब रूट असतो, 1ला ॲक्च्युली 3 क्यूब रूट आहेत. कालच्याही सेशनमध्ये सांगितलं होतं मी. 1चा क्यूब रूट हा 1 असतो. ओके, 1चा दुसरा जो क्यूब रूट आहे तो आहे -1 + √3I डिवाइड बाय 2 आहे. आणि तिसरा क्यूब रूट इज -1 - √3I होल डिवाइड बाय 2. असे 3 क्यूब रूट आहेत 1चे. पाहणार आहे 1चा क्यूब केला तर 1 येतो, म्हणून 1चा क्यूब रूट इज 1 ओनली. 2चा क्यूब केला तर 8 येत असेल, तर 8च्या क्यूब रूटला तुम्ही 2 म्हणता ना. 2चा क्यूब केला 8 येतो, म्हणून 8चा क्यूब रूट इज 2. ओके, आता या गोष्टीचा जर का तुम्ही क्यूब कराल तर 1 येतो, म्हणून 1चा क्यूब रूट हा ही गोष्ट आहे. याचा क्यूब करून पहा तुम्ही, 1 मिळेल तुम्हाला याचा आन्सर. क्यूब समजतं ना तुम्हाला, A + B होल क्यूब एक्सपांड कराल तर तुम्हाला त्याचा आन्सर 1 मिळतो. इव्हन या पण गोष्टीचा जर का तुम्ही क्यूब कराल तर तुम्हाला आन्सर 1च मिळतो. करून बघा तुम्ही क्यूब. म्हणून 1चा क्यूब रूट हा ही गोष्ट आहे. ओके, सो दीज आर कॉम्प्लेक्स क्यूब रूट्स ऑफ युनिटी. युनिटी म्हणजे 1. ठीक आहे, आता यांच्यामध्ये पण रिलेशन असं आहे की याचा जर का तुम्ही स्क्वेअर कराल तर हा येतो. स्क्वेअर कराल तर, म्हणून याला जर का तुम्ही ओमेगा म्हणाल तर याला तुम्हाला ω² असं म्हणायला लागतं. जबरदस्तीने म्हणायला लागतं ते, कारण की याचा स्क्वेअर केला तर हा येतो. ओके, सो हा ओमेगा असेल तर हा ω² आहे. तर मग आता बघा इथे काय सीन आहे. कोणाला आलं का आन्सर याचं? Z⁻69 विचारण्यात येत आहे आपल्याला. Z⁻69. याच्यानंतर आणखीन असा पण फॉर्म्युला आहे तुम्हाला माहिती असेल, 1 + ω + ω²
हा 0 असतो. म्हणजे हा 1, हा ओमेगा आणि हा ओमेगा स्क्वेअर तिघांचं ॲडिशन कराल ना तुम्ही, हे बघा प्लस रूट 3 आहे मायनस रूट 3 आहे कॅन्सल, -1 इज -2 डिवाइड बाय दिस 2 इज -1, सो 1 -1 इज 0. या तिघांचं ॲडिशन केलं तरी 0 येतं आणि ओमेगा क्यूब हा 1 असतो. ओमेगा क्यूब म्हणजे आत्ताच बघितलं ना आपण, याचा क्यूब हा 1 आहे म्हणून 1चा क्यूब रूट 2 आहे. आता याचा क्यूब म्हणजेच ओमेगाचा क्यूब, सो ओमेगा क्यूब हा 1 असतो. तर तुम्हाला समजलं का हे बेसिक काय आहे हे, बरोबर. आता बघा क्वेश्चन पहा, आपल्याला शोधायची याची व्हॅल्यू. सो झेड इज इक्वल टू √3 प्लस आय डिवाइड बाय 2 आहे का इथे असं कुठे √3 प्लस आय डिवाइड बाय, नाही यार असं तर नाही आहे इथं, बिलकुल पण नाही आहे. पण मला असं वाटतं की जर का मी इथे आयनी मल्टिप्लाय केलं आणि मी राईट हँड साईडला पण जर का आयनी मल्टिप्लाय केलं, तेव्हा इथे पण आय लावला आणि इथे पण आय लावला, आयनी मल्टिप्लाय केलं मी इथे, आय इंटू √3 इज √3 आय इंटू आय इज आय स्क्वेअर, दोन्हीकडे आयनी मल्टिप्लाय केला तर सीन असं झालेलं आहे. इथे आय स्क्वेअरची व्हॅल्यू ही -1 असते, -1 प्लस दिस इज √3 आय होल डिवाइड बाय 2, आणि मला आता हे पाहिल्यासारखं वाटत आहे. हे बघा -1 प्लस √3 आय बाय 2 याला आपण ओमेगा म्हणू शकतो. सो आय रेस टू झेड इज इक्वल टू दिस इज ॲक्च्युली ओमेगा. पहा ना, फक्त आयनी दोन्ही साईडला मल्टिप्लाय केल्याने हे थोडंसं सिंपल बनलेलं आहे, समजलं का. सो झेडची व्हॅल्यू मी ओमेगा डिवाइड बाय आय असं लिहू शकतो. म्हणजेच मी झेडची व्हॅल्यू ही ओमेगा डिवाइड बाय आय, याचा अर्थ मल्टिप्लाय डिवाइड बाय आय जर का मी इथे केलं तर झेडची व्हॅल्यू हा ओमेगा आय डिवाइड बाय आय इंटू आय इज आय स्क्वेअर, आय स्क्वेअर म्हणजे -1 असतो. म्हणजे मी झेडला -ओमेगा आय असं लिहू शकतो. आणि जर का आता तुम्हाला झेड रेस टू 69 विचारण्यात येत आहे, बेसिकली याचा रेस टू पॉवर 69 असं तुम्हाला विचारण्यात येत आहे नाही का. सो झेड रेस टू 69 इज इक्वल टू मायनसचा पॉवर 69 इज मायनस ओनली, ओमेगा रेस टू पॉवर 69, ओमेगा रेस टू पॉवर 69, पुढे आय रेस टू पॉवर 69. सो झेड रेस टू 69 इज इक्वल टू मायनस साइन ॲज इट इज ओमेगा क्यूब रेस टू पॉवर 23. पा प्रोडक्ट 69 बनतो की नाही, यस. आय रेस टू 69 म्हणजे काय, आय रेस टू 68 इंटू आय रेस टू 1. आता पहा झेड रेस टू पॉवर 69 इज इक्वल टू मायनस ऑफ ओमेगा क्यूबचा व्हॅल्यू मुलांना 1 बनतो, ओमेगा क्यूब इथे बघा ना, इथे ओमेगा क्यूब इज 1 रेस टू 23ला 23, बरोबर. आता आय रेस टू 68 म्हणजे काय, आय रेस टू 4 रेस टू किती 17 होतो का, बरोबर. आणि इंटू आयला इंटू आय. आता तुम्ही मला हे सांगा की आय रेस टू 4 किती असतो, 1 असतो. हे माहिती असलं पाहिजे, अदरवाईज हे माहिती नसताना सेशन करणंच चुकीचं. आय रेस टू 4 इज 1 अँड 1 रेस टू 17 हा 1च असतो, सोडून द्या त्याला. सो 1 रेस टू 23 इज 1 ओनली. सो मायनस ऑफ आय हा आपला इथे आन्सर असला पाहिजे. झेड रेस टू 69 इज मायनस ऑफ आय, दॅट इज ऑप्शन नंबर ए. तर काय म्हणता, कसा गेला हा सम. क्वेश्चन नंबर 2 जातोय आता मी. ओके चलो पहा क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 मध्ये ओमेगा आलाय तर तुम्ही पकडून चालायचं की 1 प्लस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू 0 किंवा ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1, दोघांमधला कोणता तरी एक यूज होणार आहे किंवा दोघे पण यूज होऊ शकतात. सो 225 प्लस, यस सुजल कोटगिरे, एक्सपोनेन्शियल फॉर्मनी पण हे करू शकतो, याच्या आधीचा सम तसाही करू शकला असता, बरोबर. पहा 225 ला 225 प्लसला प्लस, पहा बरं हा आता सुजलनी जो मेसेज टाकला ना टेक्स्ट चॅट वरती की हा एक्सपोनेन्शियल फॉर्मनी पण केला जाऊ शकतो. हवं तर पुढे आणखीन एक सम येईल याच टाईपचा, तो मी एक्सपोनेन्शियल फॉर्मनी करून दाखवतो, म्हणजे दोन्ही वेज तुम्हाला क्लिअर राहतील.
सो 225 प्लस 3 ओमेगा प्लस हा जो 8 ओमेगा स्क्वेअर आहे त्याला मी 3 ओमेगा स्क्वेअर प्लस 5 ओमेगा स्क्वेअर असं लिहितो. बरोबर, 3 प्लस 5 कराल तर 8च बनणार आहे असे. ओके, अँड रेज टू पॉवर 2 लिहितो. सो दॅट इथे 3 कॉमन कराल तर ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर. किंवा असं न करता डायरेक्टली तुम्ही एक्सपांड जरी केलं असतं तरीही चाललं असतं. जसं की इथे 3 ओमेगा प्लस 8 ओमेगा स्क्वेअर रेज टू पॉवर 2 जो आहे प्लस 3 ओमेगा रेज टू 2 प्लस 8 ओमेगा रेज टू पॉवर 2 आहे. सरळ सरळ ए प्लस बी होल स्क्वेअरने मी एक्सपांड करतो तसंही चालेल. ठीक आहे, ए प्लस बी होल स्क्वेअर इज ए स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी प्लस बी स्क्वेअर प्लस परत पहा ए प्लस बी होल स्क्वेअर इज ए स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी प्लस बी स्क्वेअर. काय बनणार पहा आता, 225 प्लस 9 ओमेगा स्क्वेअर प्लस 2 इंटू 3 6 इंटू 8 48 ओमेगा इंटू ओमेगा स्क्वेअर इज ओमेगा क्यूब प्लस 8चा जो स्क्वेअर आहे तो 64 आहे 64 ओमेगा रेज टू पॉवर 4 प्लस इथे पहा 3चा जो स्क्वेअर आहे दॅट इज 9 इंटू ओमेगा रेज टू पॉवर 4 प्लस हे पहा 6 इंटू 8 इज अगेन 48 ओमेगाचा क्यूब प्लस 64 इंटू ओमेगा रेज टू पॉवर 4. हे पहा 8चा स्क्वेअर आहे 64 ओमेगा रेज टू पॉवर 2 आहे सॉरी तो. तर हे असं आहे. काही गोष्टी कॉमन निघतात का जस्ट आपण पाहूया. 225ला 225 प्लस ओमेगा स्क्वेअरवाले किती जण आहेत, 2 जण आहेत. 9 ओमेगा स्क्वेअर प्लस 64 ओमेगा स्क्वेअर इज 73 ओमेगा स्क्वेअर. 48 ओमेगा क्यूब प्लस 48 ओमेगा क्यूब is 96 omega cube plus 64 omega square omega raised to 4 plus 9 omega raised to 4 is 73 omega raised to power 4. यामध्ये ओमेगा क्यूब हा 1 असतो ॲक्च्युली. सो इज 96 प्लस 225 इज 321 प्लस आता या दोघांमधनं 73 ओमेगा स्क्वेअर जर का मी कॉमन केला तर इथे राहतो 1 आणि इथे राहतो ओमेगा स्क्वेअर. आता पहा बरं 1 प्लस ओमेगा स्क्वेअर हा 0 असतो ना. सो मग 1 प्लस ओमेगा स्क्वेअरला तुम्ही मायनस ओमेगा लिहू शकता ना. 1 प्लस ओमेगा स्क्वेअरला मायनस ओमेगा लिहू शकता की नाही. सो 321 मायनस ऑफ 73 इंटू ओमेगा स्क्वेअर इंटू ओमेगा इज ओमेगा क्यूब जो की 1 असतो. सो आन्सर शुड बी 321 मायनस ऑफ 73. तर हा मुलांना आपला आन्सर बनतो. ओके, जो की चेक करा ऑप्शन नंबर डी आहे का. करेक्ट. चलो नेक्स्ट सम ऑप्शन नंबर डी करेक्ट आन्सर. ओके, क्वेश्चन नंबर 3 पुढचा सम पहा. चलो आता स्क्वेअर रूट ऑफ दॅट कॉम्प्लेक्स नंबर 7 प्लस 24 आयचा स्क्वेअर रूट विचारतं आपल्याला ते. ओके, 7 प्लस 24 आयचा स्क्वेअर रूटचा शॉर्टकट मी तुम्हाला पहिले इथे सांगतो. ओके, एक मिनिट. बघा क्वेश्चन नंबर 3. ओके, अंडर रूट ऑफ ए प्लस बी आय. ठीक आहे ना. आणि अंडर रूट ऑफ ए मायनस बी आय दोघांचं करतो मी ए मायनस बी आय. तर आपण काय करतो बेसिकली की स्क्वेअर रूटचा एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरचा जो स्क्वेअर रूट असतो तर त्याचा फॉर्म्युला काय नाही का, त्याचा एक शॉर्टकट ॲक्च्युली. तर ते शॉर्टकट आपण इथे डिस्कस करतोय. ठीक आहे, तर काय करायचं सांगतो मी पहिले. दोन्हीकडे इथे तुम्ही पहिले प्लस ऑर मायनस दिलं पाहिजे. प्लस ऑर मायनस दॅट इज प्लस ऑर मायनस एक मोठा ब्रॅकेट करा असा. ओके, ॲक्च्युली इथे 2 टर्म्स लिहायचे आहेत आपल्याला. इथे जर का तुमचा प्लस असेल, इथे जर का प्लस साईन यूज केला असेल तर इथेही प्लस साईनच यूज करायचं तुम्हाला. आणि इनकेस जर का इथे मायनस साईन यूज केला असेल तर इथे मायनस साईनच यूज करायचा. आय लावा
अंडर रूट टाका आणि इथेही अंडर रूट टाका. ठीक आहे, अंडर रूट टाका आणि इथेही अंडर रूट टाका. सिंपल. आणि आतमध्ये मॉड झेड प्लस ए बाय 2 आणि इथे मॉड झेड मायनस ए बाय 2. सिंपल आहे. मॉड झेड याचा अर्थ मॉड्युलस ऑफ दिस कॉम्प्लेक्स नंबर आणि ए म्हणजे द रिअल पार्ट. सेम फॉर्म्युला आहे. मॉड झेड प्लस ए बाय 2 आणि मॉड झेड मायनस ए बाय 2. ठीक आहे, मी परत एक वेळेस एक्सप्लेन करतो की कॉम्प्लेक्स नंबरच्या स्क्वेअर रूटचा फॉर्म्युला आहे अंडर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे प्लस और मायनस लिहायचा, एक ब्रॅकेट काढायचा. ओके, दोन असे अंडर रूट टाकायचे, इथे आय लिहायचा, आतमध्ये मॉड झेड प्लस ए बाय 2 आणि मॉड झेड मायनस ए बाय 2. जर का मला 7 प्लस 24 आयचा अंडर रूट काढायचा असेल तर मी पहिले प्लस और मायनस लिहीन. बरोबर, इथे प्लस साइन आहे तर इथे प्लस लिहीन, आय लिहीन, दोन्हीकडे असे अंडर रूट टाकीन. मॉड झेड प्लस ए ना, आता याचा मॉड्युलस काय बघूया कॉम्प्लेक्स नंबरचा. 7 स्क्वेअर प्लस 24 स्क्वेअर 25 बनतो तो. सो मॉड झेड प्लस ए बाय 2. ओके, आणि इथे काय लिहिणार मॉड झेड मायनस ए बाय 2. सो हा किती बनतो 32 बाय 2 म्हणजे 16. अंडर रूट 16 प्लस आय इंटू अंडर रूट 18 बाय 2 इज 9. सो प्लस और मायनस 4 प्लस 3 आय हा आपला आन्सर बनतो. ओके, 4 प्लस 3 आय, ऑप्शन नंबर सी. आय होप तुम्हाला हा शॉर्टकट जो आहे तो लक्षात राहील व्यवस्थित. ठीक आहे, चलो जाऊ पुढे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 4. सी क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 मध्ये मी याला असे लिहू शकतो पहा, 1 मायनस ओमेगाला 1 मायनस ओमेगा इंटू 1 मायनस ऑफ ओमेगा स्क्वेअर इंटू 1 मायनस ऑफ ओमेगा रेस टू 4 ला ओमेगा क्यूब इंटू ओमेगा लिहितो ना, आणि ओमेगा रेस टू 5 ला ओमेगा क्यूब इंटू ओमेगा स्क्वेअर असं लिहू शकतो आपण, नाही का. पहा ना, 3 प्लस 2 इज 5. आणि तुम्हाला माहिती आहे ओमेगा क्यूब हा 1 असतो. सो 1 मायनस ओमेगा इंटू 1 मायनस ओमेगा स्क्वेअर. हे पहा, ओमेगा क्यूब 1 आहे, ओमेगाला ओमेगा, ओमेगा क्यूब इज 1, ओमेगा स्क्वेअरला ओमेगा स्क्वेअर. बरोबर, 1 मायनस ओमेगा असा डबल आला आहे म्हणजे 1 मायनस ओमेगाचा होल स्क्वेअर करायला लागेल आपल्याला, आणि 1 मायनस ओमेगा स्क्वेअर पण डबल आला आहे, मग 1 मायनस ओमेगा स्क्वेअरचाही होल स्क्वेअर करायला लागेल. होल स्क्वेअर आहे तर इथे स्क्वेअर करतो आणि इथे आतमध्ये 1 मायनस ऑफ ओमेगा इंटू 1 मायनस ऑफ ओमेगा स्क्वेअर असं लिहितो. ठीक आहे, आता मग पुढे काय, 1 इंटू 1 इज 1, 1 इंटू मायनस ओमेगा स्क्वेअर इज मायनस ओमेगा स्क्वेअर, मायनस ओमेगा इंटू 1 इज मायनस ओमेगा, मायनस मायनस विल बिकम प्लस, ओमेगा इंटू ओमेगा स्क्वेअर इज ओमेगा क्यूब. ओके, सो 1 ला 1, मायनस ओमेगा स्क्वेअरला मायनस ओमेगा स्क्वेअर, मायनस ओमेगा प्लस ओमेगा क्यूब हा 1 असतो. बरोबर, आता तुम्हाला माहिती परत की 1 प्लस ओमेगा स्क्वेअर हा असतो 0. सो जर का हे 1 प्लस 1 मी 2 करतो तसं, या दोघांमधनं मायनस साईन कॉमन करतो तर ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा बनणार ना तो. सांगा बरं, ओमेगा स्क्वेअर प्लस ओमेगा म्हणजे काय, हा 1 तिकडे जाऊन -1 होईल, तर -1 होईल ना तो, आणि याचा करणार आहे आपण स्क्वेअर. सो मायनस मायनस विल बिकम प्लस, 2 प्लस 1 इज 3, आणि 3चा जो स्क्वेअर आहे तो आहे 9. किती 9, ऑप्शन नंबर ए. करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5. 1 प्लस आय रेस टू 5 इंटू 1 प्लस 1 बाय आय रेस टू पावर 5. ओके, 1 प्लस आय रेस टू पावर 5 इंटू 1 प्लस 1 बाय आय रेस टू पावर 5. दोघांचा पावर 5 आहे, तर मला असं वाटतं आपण कॉमन रेस टू 5 करायचं का, कॉमन रेस टू पावर 5 करू आणि यांना आतमध्ये मल्टिप्लाय करून घेऊ. तर बघा, 1 प्लस आयला 1 प्लस आय इंटू 1 मायनस आय लिहितो याला रेस टू पावर 5. हे काय केलं मी सांगतो तुम्हाला. हे 1 बाय आय आहे ना, मग इथे मल्टिप्लाय बाय आय डिवाइड बाय आय.
आय इंटू आय स्क्वेअर बनला, आय स्क्वेअर तर -1 असतं, मग टाका ना इथे -1. सो 1 मायनस आय बनला ना, हा 1 इंटू आय इज आय. सो म्हणून तो 1 मायनस आय लिहितो याच्या जागी मी. सो a प्लस बी इंटू a मायनस बी इज a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर रेस्ट टू पॉवर 5. सो 1 मायनस ऑफ आय स्क्वेअरचा व्हॅल्यू हा -1 आहे. मायनस मायनस विल बिकम प्लस. सो 1 + 1 इज 2 रेस्ट टू पॉवर 5 इज 32. किती बनला? 32. इथे ऑप्शन नाही आहे का 32? ओके. आपल्या एंडवरती काही रॉंग झालं, अरे सॉरी, क्वेश्चन नंबर 5 करतो ना आपण, तर मी 4चे ऑप्शन्स बघतोय. 32 हे करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन नंबर डी आहे पाहिजे 32. बरोबर. चलो नेक्स्ट, क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6. आय रेस टू पॉवर n प्लस आय रेस टू पॉवर n प्लस 1 आहे, म्हणजे आय रेस टू n इंटू आय रेस टू 1. आय रेस टू n प्लस 2 म्हणजे आय रेस टू n इंटू आय रेस टू 2, n प्लस 2 आहे, प्लस आय रेस टू n इंटू आय रेस टू 3, n प्लस 3 आहे म्हणजे हे n प्लस 3. आता सर्व ठिकाणून आय रेस टू n तुम्ही कॉमन करू शकता. मग ब्रॅकेटमध्ये इथे काय राहतो? पहिले 1 राहतो, मग इथे आय राहतो, ओके, इथे आय स्क्वेअर राहतो, ओके, आणि इथे आय क्यूब राहतो, बरोबर. सो आय रेस टू एन ला आय रेस टू एन, 1 ला 1, प्लस ला प्लस, आय ला आय स्क्वेअरचा जो व्हॅल्यू आहे तो -1 बनतो, आणि आय क्यूबचा जो व्हॅल्यू आहे तो मायनस ऑफ आय बनतो. तुम्हाला माहिती ना हे आय हा अंडररूट -1, आय स्क्वेअर म्हणजे इथे दोन्ही साईडला स्क्वेअर केला समजा, तर स्क्वेअर अंडररूट कॅन्सल, तर -1च राहणार ना फक्त, बरोबर. सो आय स्क्वेअर इज -1. आय क्यूब म्हणजे आय स्क्वेअर इंटू आय, बट आय स्क्वेअरची व्हॅल्यू किती आत्ता काढली ना आपण, आय स्क्वेअरची व्हॅल्यू -1 इंटू दॅट आय इज -आय, आणि आय रेस टू 4 म्हणजे आय स्क्वेअर इंटू आय स्क्वेअर -1 आहे, परत आय स्क्वेअर -1 आहे, सो -1 इज +1 असं म्हणतो. तर सर्व व्हॅल्यूज माहिती असल्या पाहिजे. आता +1 -1 कॅन्सल, प्लस आय मायनस आय कॅन्सल, सर्व कॅन्सल झालं तर आय रेस टू n इंटू 0 मीन्स 0 ना, बरोबर की नाही. ऑप्शन नंबर डी आपला आन्सर असणार इथे. येस. क्वेश्चन नंबर 7. हे पहा, टेक्स्ट बुक मध्ये झालेला क्वेश्चन आहे, तर मी असं लिहू शकतो. पहा वरती आय रेस टू 584 जर का मी कॉमन काढला वरतून, काय मग मी आय रेस टू 8 प्लस आय रेस टू 6 प्लस आय रेस टू 4 प्लस आय रेस टू 2 प्लस 1 असं लिहीन. पहा ना, या दोघांचं प्रोडक्ट बेस सेम असेल तर पॉवरचं ॲडिशन इज 592 आहे का इथे? येस. या दोघांचं प्रोडक्ट बेस सेम असेल, बेस म्हणजे आय आणि आय सेम आहे, तर पॉवरचं ॲडिशन दॅट इज 590 आहे का? येस. या दोघांचं बेस सेम आहे तर पॉवरचं ॲडिशन 588, पॉवरचं ॲडिशन 586, आणि फायनली आय रेस टू 584 इंटू 1 इज आय रेस टू 584. आता खाली पहा, काय आय रेस टू 574 जर का कॉमन केलं तर ब्रॅकेटमध्ये आय रेस टू 8च बनणार आहे. परत 574 प्लस 8 इज 582 प्लस आय रेस टू 6 प्लस आय रेस टू 4 प्लस आय रेस टू 2 प्लस 1 असंच बनणार आहे. -1 आहे पुढे इथे, ही गोष्ट कॅन्सल होईल ना इथे अशी. आता यांचं डिव्हिजन करायचं आहे, म्हणजे आय रेस टू 584 इंटू आय रेस टू -574 नाही का, तो वरती गेला की मायनस होतो, आणि पुढे -1 आहे, म्हणजे आय रेस टू हे पहा 584 मायनस 574 इज आय रेस टू 10 -1. आय रेस टू 10 मीन्स वॉट? समजलं? आय रेस टू 10 म्हणजे 4 + 4 8 + 2 इज 10. आय रेस टू 4 इज 1, आय रेस टू 4 इज 1 and आय स्क्वेअर इज -1, पुढे -1. सो आन्सर शुड बी -2. ओके. Yes, students. Question number 8. बरं, क्वेश्चन नंबर 8 मध्ये एक गोष्ट तुम्ही अशी लक्षात ठेवा, मी 1 + i डिवाइड बाय 1 - i बद्दल एक्सप्लेन करतोय. 1 + i डिवाइड बाय 1 - i किंवा 1 - i डिवाइड बाय 1 + i.
या ज्या दोन गोष्टी आहेत ना यांच्या व्हॅल्यू ॲक्च्युली तुम्हाला पाठ असल्या पाहिजे. याचा कॉन्जुगेट नि जर का मी मल्टिप्लाय डिव्हाइड करीन तर खाली काय बनणार, a मायनस बी इंटू ए प्लस बी इज ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. आणि वरती काय बनणार, 1 प्लस आय इंटू 1 प्लस आय इज 1 प्लस आयचा होल स्क्वेअर, किंवा 1 इंटू 1 1, 1 इंटू आय इज आय, आय इंटू 1 इज आय, अँड देन आय इंटू आय इज आय स्क्वेअर. सो वरती काय बनतं 1 प्लस 2i आणि आय स्क्वेअरचं व्हॅल्यू -1 बनतो, डिवाइड बाय 1 मायनस ऑफ आय स्क्वेअरचं व्हॅल्यू इज -1. सो कॅन्सल. सो वरती राहतो 2i आणि खालती राहतो 2, कॅन्सल. सो आन्सर इज आय. सो मला सांगायचं असं आहे की याची जी व्हॅल्यू आपण आता शोधली आहे पहा, 1 प्लस आय बाय 1 मायनस आय, याची व्हॅल्यू डायरेक्टली आय लिहायची. कशी काय माहिती का, वरती हे प्लस आय आहे की नाही, तो आपला आन्सर असतो. सिमिलरली याची जी व्हॅल्यू आहे ना 1 मायनस आय बाय 1 प्लस आय, याची व्हॅल्यू ही मायनस आय असते, मायनस आय. इथे मायनस आय जो आहे ना तोच डायरेक्टली आन्सरमध्ये कॉपी मारायचा. या दोन्ही गोष्टींचे व्हॅल्यूज तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आता हे इथे लागणार आहे तुम्हाला, म्हणजे थोडंसं लवकर करायचं असेल ना तर अशा छोट्या छोट्या गोष्टी हेल्प करतील तुम्हाला. तर पहा ना, इथे 1 प्लस आय डिवाइड बाय 1 मायनस आयचा होल क्यूब आहे की नाही, दोघांचा क्यूब आहे ना. पुढे पण पहा बरं, 1 मायनस आय डिवाइड बाय 1 प्लस आयचा पण होल क्यूब आहे की नाही, इथे दोघांचा होल क्यूब आहे की नाही. चलो मला सांगा बरं, 1 प्लस आय बाय 1 मायनस आय इज ॲक्च्युली आय प्लस आय. 1 मायनस आय बाय 1 प्लस आय, याचा आन्सर इज मायनस आय, बरोबर. आता हा आय क्यूब बनला मायनस ऑफ, मायनसचा क्यूब इज मायनस ओनली, आणि हा पण परत आय क्यूबच बनणार आहे. सो मायनस मायनस विल बिकम प्लस. सो आय क्यूब प्लस आय क्यूब इज 2i क्यूब. 2i क्यूब इज मायनस आय. सो आन्सर इज -2i. -2i, हे पहा याचा आन्सर -2i. आता -2i ला मी 0 -2i असं लिहू शकतोय ना. मग कम्पेअर करा, एक्सची व्हॅल्यू 0 आणि वायची व्हॅल्यू -2. सो 0, -2 असं बनणार आहे एक्स आणि वायची व्हॅल्यू. तर हा होता आपला क्वेश्चन नंबर 8. 0, -2. ठीक आहे. तर जायचं पुढे. क्वेश्चन नंबर 9 पहा मुलांना. क्वेश्चन नंबर 9, हे बघा, अंडर रूटचा सम परत आला, बरोबर. आता आपण, मला वाटतं अंडर रूटचं शॉर्टकट पाहिलं होतं ना मी, हवं तर परत एक वेळेस रिपीट करतो. या अशा गोष्टी आहेत ना रे, ज्यावेळेस तुम्हाला फर्स्ट टाइम समजा कॉम्प्लेक्स नंबरचा स्क्वेअर रूट कसा काढायचा याचा शॉर्टकट जर का सांगितलेलं असेल, बट ते न वापरल्यामुळे विसरायला होतं. मग सोल्युशन हेच असतं की जितके जास्त वेळेस वापराल तितक्या गोष्टी व्यवस्थित लक्षात राहतील. तर मी परत सांगतोय, अंडर रूट ऑफ a प्लस बी आहे. एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरचा अंडर रूट कसा शोधला पाहिजे, तर पहिले लिहायचं प्लस ऑर मायनस, बरोबर. एक असं ब्रॅकेट बनवायचं इथे, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे 2 वेळेस अंडर रूट लिहायचे असे. इथे कोणता साईन प्लस असेल तर इथे प्लस लिहायचं आणि आय लिहायचं. आतमध्ये काय, मॉड झेड प्लस a बाय 2 आणि मॉड झेड मायनस a बाय 2. समजलं, मॉड झेड प्लस a बाय 2 आणि मॉड झेड मायनस a बाय 2. तर हे असं आहे. आता समजा कोणी आपल्याला विचारलं अंडर रूट ऑफ -7 -24i, तर तुम्ही लिहिलं पाहिजे प्लस ऑर मायनस, तेव्हा 2 वेळेस अंडर रूट. इथे आयच्या सोबत मायनस वाला आहे ना, लिहा मग मायनस आणि आय लिहा. आता मॉड झेड म्हणजे काय, तर अंडर रूट. सांगा या कॉम्प्लेक्स नंबरचा मॉड किती आहे, -7चा स्क्वेअर प्लस -24चा स्क्वेअर, हा असतो ना मॉड्युलस. सो 49 प्लस 576, 625, चा अंडर रूट इज 25. ठीक आहे. सो मॉड झेड इज ॲक्च्युली 25. ए ची व्हॅल्यू ही -7 आहे बाय 2, मायनस आयला मायनस आहे. पहा, मॉड झेड इज 25 मायनस ए ची व्हॅल्यू इज -7 डिवाइड बाय 2. तर हे किती बनतं, प्लस ऑर मायनस. हे किती बनलं, 18 बाय 2. 18 बाय 2 इज 9चा अंडर रूट इज 3 मायनस ऑफ मायनस मायनस प्लस बनतो. 32 बाय 2 इज 16चा अंडर रूट इज 4. हा आपला आन्सर बनला पाहिजे.
3 मायनस 4i. ओके, आता त्यांचं म्हणणं असं आहे की या कॉम्प्लेक्स नंबरचा जो अंडर रूट आहे दॅट इज ॲक्च्युली एक्स मायनस ऑफ आय वाय. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 3 आहे, वायची व्हॅल्यू 4 आहे, मायनसला मायनस, आयला आय. सो एक्सची व्हॅल्यू इज 3, वायची व्हॅल्यू इज 4. तर आपल्याला ते विचारत आहे एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर किती म्हणा. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर किती, हा त्यांचा डाऊट आहे. सांगा बरं, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर किती. 9 प्लस 16 इज 25. समजलं. पण हे शोधण्यासाठी पहा काय, हे शोधण्यासाठी तुम्हाला एवढी प्रोसिजर करणे हे गरजेचं असं नाही आहे. तुम्ही असाही विचार करू शकला असतात, एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरचा अंडर रूट, बरोबर, जो काही आहे, आता समजा या कॉम्प्लेक्स नंबरचा अंडर रूट पहा ना. आता या कॉम्प्लेक्स नंबरचा जो अंडर रूट आहे तो आला काहीतरी असा. मग एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर म्हणजे काय माहिती का, तर या कॉम्प्लेक्स नंबरच्या मॉड्युलसचा स्क्वेअर आहे, बरोबर की ना. या कॉम्प्लेक्स नंबरच्या मॉड्युलसचा स्क्वेअर. सो या कॉम्प्लेक्स नंबरच्या, पहिले कॉम्प्लेक्स नंबर काढा बरं. हा जो काही कॉम्प्लेक्स नंबर आला, आता याचा मॉड्युलस म्हणजे असा असतो, अंडर रूट मध्ये असतो ऍक्च्युली याचा मॉड्युलस. याचा मॉड्युलस हा अंडर रूट मध्ये असतो. ओके, हां, मी काय म्हणत होतो बा की समजा या कॉम्प्लेक्स नंबरचा तुम्ही मॉड्युलस काढला असता ना, या कॉम्प्लेक्स नंबरचा, तुम्ही समजा हा एक्स प्लस आय इंटू हा वाय, एक्स मायनस आय वाय किंवा एक्स प्लस आय वाय, ते मायनस किंवा प्लस असेल काही फरक नाही पडत. ओके, या कॉम्प्लेक्स नंबरचा अंडर रूट हा असा आहे, त्यातला एक्स म्हणजे हा आहे आणि वाय म्हणजे हा आहे. हा दोघांचा स्क्वेअरचं ॲडिशन म्हणतात. याचा स्क्वेअर करा, याचा स्क्वेअर आणि ॲडिशन करा, तर तुम्हाला समजेल की हा प्लस आहे आणि हा मायनस आहे, कॅन्सल होईल. मॉड झेड बाय 2 प्लस मॉड झेड बाय 2 इज मॉड झेड ओनली. सो हे न काढता डायरेक्टली मॉड झेड जरी आन्सर लिहिलं असतं तरी चाललं असतं. पहा ना, मॉड झेड हा कॉम्प्लेक्स नंबरचा मॉड किती आहे, 25 आहे. याचा मॉड तोच 25 आन्सर बनलेला आहे. सो असे आन्सर लिहू शकलं असतं, नाही. ओके, क्वेश्चन नंबर 10. नंबरचा क्वेश्चन, हा क्वेश्चन थोडासा ट्रिकी आहे. पहा जमेल का. 10th सम, हिंट देतो इथे. कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी हा कॉन्सेप्ट थोडा बहुत यूज केला जाऊ शकतो. त्याचं डेरिवेशन थोडंसं माहिती असेल तर बरं पडेल. अल्फा अँड बीटा आर दी रूट ऑफ दिस पर्टिक्युलर इक्वेशन. या इक्वेशनचे रूट्स हे अल्फा आणि बीटा आहेत म्हणे. अरे हे कुठून आलं हे, नाही का. मी एक काम करतो, अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -1 बीटा म्हणतोय. ओके, ठीक आहे. हे पहा, अल्फा अँड बीटा आर दी रूट्स ऑफ दिस पर्टिक्युलर इक्वेशन. या इक्वेशनचे रूट्स काढू का मी. आता हा जो इक्वेशन आहे एक्स स्क्वेअर मायनस ऑफ एक्स प्लस 1 इज इक्वल टू 0. क्वाड्रॅटिक इक्वेशन माहिती का, ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 असं असतो क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स हे अल्फा आणि बीटा आहेत म्हणे. पण आपल्याला माहिती ना, क्वाड्रॅटिक इक्वेशनला सॉल्व्ह केलं तर काय मिळतं, 2 रूट्स मिळतात. पण ते कसे असतात, मायनस बी प्लस ऑर मायनस अंडर रूट बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइड बाय 2a असे असतात की नाही, बरोबर. मग हा जो प्लस एका रूटमध्ये मी प्लसचा साईन वापरतो, इथे मी हवं तर प्लस वापरतो, आणि जो दुसरा रूट आहे तिथे मी मायनस बी मायनस ऑफ अंडर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac डिवाइड बाय 2a असं वापरतो.
चला शोधा बरं, रूट शोधा. हे बघा मायनस बीची व्हॅल्यू -1 आहे, बीची व्हॅल्यू -1 आहे. सो बी व्हॅल्यू इज -1, सो हा +1 बनणार, प्लस अंडर रूट बी स्क्वेअर, बीची व्हॅल्यू -1 आहे, -1चा स्क्वेअर इज 1 -4 a इंटू सी डिवाइड बाय 2 टाइम्स a. सो व्हॅल्यू ऑफ अल्फा इज 1 प्लस अंडर रूटमध्ये 1 - 4 इज -3 डिवाइड बाय 2. याचा अर्थ अल्फा हा 1 प्लस √3i डिवाइड बाय 2 असा आहे. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा. ठीक आहे. आता बीटा काय मी तुम्हाला सांगतो पहा. सो व्हॉट इज बीटा? सो बीटा इज ओके -b. बीची व्हॅल्यू -1 आहे माहिती आहे. बीची व्हॅल्यू जर का मी -1 टाकेन तर हा +1 बनेल परत, मायनस अंडर रूट ऑफ, अरे बी स्क्वेअर -4ac आत्ताच काढला होता ना तुम्ही, अंडर रूट -3 डिवाइड बाय 2a. याचा अर्थ बीटाचा व्हॅल्यू 1 मायनस ऑफ √3i डिवाइड बाय 2 टाइम्स a इज 1 ओनली. तर हा आहे बीटा, हा आहे अल्फा आणि हा आहे बीटा. ठीक आहे. सो अल्फा आणि बीटा दोघांच्या व्हॅल्यूज आपण काढलेल्या आहेत. आता ते तुम्हाला अल्फा रेस टू 2009, बीटा रेस टू 2009 असं विचारताय, बरोबर. आता अल्फा रेस टू 2009 करणे अवघड आहे ना. आता याला तुम्ही ओमेगाच्या फॉर्मॅटमध्ये लिहू शकता का, आपल्याला हा विचार करायचा असतो. याला तुम्ही ओमेगा, हे पहा काय, तुम्ही याला ओमेगाच्या फॉर्मॅटमध्ये लिहू शकता का, हा थोडासा विचार करू आपण. मी तुम्हाला सांगतो बघा ना, 1चा जो क्यूब रूट होता ना, हे 3 क्यूब रूट होता ॲक्च्युली 1चे. 1चा क्यूब रूट एक होता 1, दुसरा होता -1 प्लस √3i डिवाइड बाय 2, आणि जो तिसरा क्यूब रूट होता तो होता -1 मायनस √3i डिवाइड बाय 2. एकाला आपण ओमेगा म्हणायचो आणि एकाला ओमेगा स्क्वेअर म्हणायचो. तुम्हाला असं नाही वाटत का हे जे दोघे आहेत हे एक्झॅक्टली अपोजिट आहेत? 1 प्लस √3i बाय 2 आणि इथे काय -1 मायनस √3i बाय 2. इथून जर का मी मायनस साईन कॉमन केलं असतं रे, 1 प्लस √3i बाय 2 हा वाला, म्हणजे 1 प्लस √3i बाय 2 ला मायनस साईननी मल्टिप्लाय केलं तर ओमेगा स्क्वेअर बनतो. दॅट मीन्स दिस थिंग इज ॲक्च्युली मायनस ओमेगा स्क्वेअर. सो अल्फा म्हणजे मायनस ओमेगा स्क्वेअर असा आहे. तुम्ही बघा ना, हे उलटे आहेत की नाही एकमेकांच्या एक्झॅक्ट. एक मिनिट, समजलं तुम्हाला? हे हा आणि हा हे एकमेकांच्या एक्झॅक्टली उलटे आहेत. सो म्हणून याला मी मायनस ऑफ ओमेगा स्क्वेअर म्हणतो. ओमेगा स्क्वेअर जर का असा असेल तर हा मायनस साईन तिकडे गेला तर 1 प्लस √3i बाय 2 इज मायनस ओमेगा स्क्वेअर. अँड सिमिलरली हे पण दोघे एकमेकांच्या उलटे आहेत, बरं. इथे 1 आहे आणि इथे मायनस √3i आहे, पण इथे -1 आहे आणि इथे प्लस √3i आहे. म्हणजे जो प्लस आहे तो इथे मायनस आहे, जो मायनस आहे तो इथे प्लस आहे. सो याचा अर्थ याला मी मायनस ओमेगा असं लिहू शकतो. सो बीटा इज मायनस ओमेगा अँड अल्फा इज मायनस ओमेगा स्क्वेअर, हे तुम्हाला समजायला लागेल. तर आता मी हे सर्व रब करून अल्फाच्या जागी मायनस ओमेगा स्क्वेअर, पहा अल्फाच्या जागी मायनस ओमेगा स्क्वेअर, ओके, आणि बीटाच्या जागी ओमेगा मायनस ओमेगा सॉरी, असं आपण लिहू शकतो. आता तुम्हाला माहिती असलं पाहिजे मायनसचा पॉवर ऑड केला तर मायनसच राहतो, आणि ओमेगा रेज टू पॉवर या दोघांचं मल्टिप्लिकेशन इज 4018 प्लसला प्लस अगेन पहा मायनस रेज टू पॉवर ऑड इज मायनस ओनली अँड ओमेगा रेज टू पॉवर 2009 बनेल. हा हवं तर मायनस साईन कॉमन करून टाका तुम्ही. ओमेगा रेज टू 4018 प्लस ओमेगा रेज टू 2009 याला आपल्याला सॉल्व करायला लागणार आहे. तर ओमेगा रेज टू, आता याच्या पहा बरं जवळपास असं कोण आहे का जो 3चा मल्टिपल आहे. मला वाटतं 4017 इंटू ओमेगा असं लिहू शकतो मी याला, बिकॉज 4017 इज अ मल्टिपल ऑफ 3.
आणि याच्या जवळपास जर का तुम्ही पाहाल तर 2007 इंटू ओमेगा स्क्वेअर. सो 2007 इज अ मल्टिपल ऑफ 3. कारण पहा ना, ॲडिशन 9 होतो ना, विच इज डिव्हिजिबल बाय 3. सो देअरफॉर 2007 इज डिव्हिजिबल बाय 3. 7 + 1 8 + 4 12. ॲडिशन 12 होतो विच इज डिव्हिजिबल बाय 3, म्हणजे दिस नंबर इज डिव्हिजिबल बाय 3. आता त्याला मी असं लिहू शकतो, ओमेगा रेस टू पॉवर 3. रेस टू पॉवर येऊ दे ना काही, काय फरक पडणार आहे. इवन ओमेगा रेस टू 2007ला ओमेगा रेस टू पॉवर 3 रेस टू काहीही लिहा, काही मॅटर नाही करणार आहे. कारण की ओमेगा क्यूब 1 असतो आणि 1 रेस टू एनिथिंग इज 1 ओनली. ओमेगा क्यूब इज 1, 1 रेस टू एनिथिंग इज 1 ओनली. सो हा ओमेगाच आहे आणि हा ओमेगाचा स्क्वेअर आहे. ठीक आहे. सो 1 + ओमेगा + ओमेगा स्क्वेअर हा 0 असतो. तर ओमेगा + ओमेगा स्क्वेअर हा -1 आहे. ओमेगा + ओमेगा स्क्वेअर हा -1 आहे. सो आन्सर शुड बी +1. मायनस ऑफ मायनस इज +1. आहे ते ऑप्शन नंबर सी, दॅट इज +1. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11. पहा काय विचारतात ते, 1 + ओमेगा - ओमेगा स्क्वेअर रेस टू पॉवर 7 विचारतात नाही का. आता एक गोष्ट आपल्याला अशी माहिती आहे की 1 + ओमेगा + ओमेगा स्क्वेअर हा असतो 0. आता 1 + ओमेगा म्हणजे काय, पहा ना, 1 + ओमेगा म्हणजे काय, -ओमेगा स्क्वेअर. 1 + ओमेगाच्या जागी -ओमेगा स्क्वेअर टाकतोय मी इथे. रेस टू पॉवर किती, 7. -ओमेगा स्क्वेअर -ओमेगा स्क्वेअर इज -2 ओमेगा स्क्वेअर रेस टू पॉवर 7. सो मायनस रेस टू 7 इज मायनस ओनली. 2 रेस टू 7ला 2 रेस टू 7. ओमेगा रेस टू पॉवर काय लिहितोय मी इथे, 14 लिहितोय. सो मायनसला मायनस, 2 रेस टू पॉवर 7ला 2 रेस टू पॉवर 7. ओमेगा रेस टू 14ला ओमेगा क्यूब इंटू ओमेगा क्यूब इंटू ओमेगा क्यूब इंटू ओमेगा स्क्वेअर. समजला, 3 + 3 6 + 3 9 + 2 सॉरी अगेन ओमेगा क्यूब 6 9 12 2 इज 14. आणि हर ओमेगा क्यूब हा 1 असतो, हर एक ओमेगा क्यूब हा 1 असतो. सो आन्सर बनतोय मायनस ऑफ 2 रेस टू पॉवर 7 इंटू दिस ओमेगा स्क्वेअर. ओके, 2 रेस टू 7 इज 128. सो मायनस ऑफ 128 इंटू ओमेगा स्क्वेअर. ठीक आहे. नेक्स्ट सम. आज आपण 15 पर्यंतच करतोय सम. ठीक आहे. 12 संपा. 12 सममध्ये काय म्हणतात ते, -1/2 प्लस √3/2 इंटू आय आणि रेस टू पॉवर ते म्हणताय 1000. ठीक आहे. सो -1 प्लस √3i/2 होल रेस टू पॉवर 1000. आता तुम्हाला हे समजतं का, किती वेळेस डिस्कस केला आपण की 1चा जो क्यूब रूट आहे हे टोटल 3 असतात. एक असतो 1, दुसरा असतो -1 प्लस √3i/2 आणि तिसरा असतो -1 मायनस √3i/2. ठीक आहे. आता त्या मधातला जो क्यूब, हा जो क्यूब रूट असतो ना रे, तर हा क्यूब रूट असतो ओमेगा आणि हा क्यूब रूट असतो ओमेगा स्क्वेअर. एकाला ओमेगा बोलतो आपण, एकाला ओमेगा स्क्वेअर बोलतो. आता हा याला तुम्ही ओमेगा म्हणू शकता. सो ओमेगा रेस टू 1000 विचारण्यात येत आहे. आता ओमेगा रेस टू 1000 मीन्स ओमेगा रेस टू 999 इंटू ओमेगा रेस टू 1. ना ओमेगा रेस टू 999 म्हणजे काय, ओमेगा रेस टू पॉवर 3 रेस टू 333. पण मल्टिप्लिकेशन इज 999 इंटू ओमेगा रेस टू 1. आता ओमेगा क्यूब 1 असतो की नाही. सो 1 रेस टू एनिथिंग विल बिकम 1 आणि आन्सर इज ओमेगा ओनली. आन्सर ओमेगा आहे म्हणजे हे जे आहे ना यालाच तर आपण ओमेगा बोललो होतो ना. सो तोच आन्सर म्हणजे ऑप्शन नंबर सी तोच आहे ना. समजलं काय. चलो नेक्स्ट क्वेश्चन नंबर 13.
हे पहा आय रेज टू पॉवर 57 प्लस 1 डिवाइड बाय आय रेज टू पॉवर 25 करायचं आहे कॅल्क्युलेट. आय रेज टू पॉवर 57 ला ओके आपण 56 इंटू आय रेज टू 1 असं लिहू शकतो आणि आय रेज टू 25 ला आपण आय रेज टू 24 इंटू आय रेज टू 1 असं लिहू शकतो. सो आय रेज टू 56 ला आय रेज टू 4 ओके रेज टू पॉवर काय करू शकतो आपण 14 4 इंटू 14 इज 56 इंटू आय रेज टू 1 ला आय रेज टू 1 ओनली 1 डिवाइड बाय आय रेज टू 24 ला आपण आय रेज टू 4 रेज टू 6 लिहू शकतो इंटू आय रेज टू 1 ला आय रेज टू 1 ओनली. आता तुम्ही मला सांगा आय रेज टू 4 हा 1 बनतो 1 रेज टू एनिथिंग इज 1 ओनली. सो हा फक्त आणि फक्त आय बनणार आहे प्लस आय रेज टू 4 इज 1 and this 1 raised to anything is 1 only. मग हा फक्त 1 by i बनणार आहे. सो आपला आन्सर हा i प्लस 1 by i असा बनलेला आहे. i जातो इथे मल्टिप्लाय होतो i इंटू आय इज आय स्क्वेअर प्लस धिस 1 डिवाइड बाय आय. तर आय स्क्वेअरची व्हॅल्यू किती असते -1 प्लस धिस 1 डिवाइड बाय आय. सो -1 प्लस 1 इज 0 डिवाइड बाय आय इज 0 ओनली. ठीक आहे. सो ऑप्शन नंबर ए हा आपला इथे आन्सर आहे. ठीक आहे. चलो 14 अँड देन 15. ठीक आहे. पहा 14 पहा. वी नो दॅट 1 प्लस ओमेगा स्क्वेअर हा असतो 0 बरोबर. मग सांगा 1 प्लस ओमेगाची व्हॅल्यू किती असली पाहिजे 1 प्लस ओमेगाची व्हॅल्यू किती असली पाहिजे मायनस ओमेगा स्क्वेअर असली पाहिजे बरोबर ना. सो 1 प्लस ओमेगाच्या जागी मायनस ओमेगा स्क्वेअर असं लिहू शकतो आपण आणि रेज टू पॉवर किती 3 आहे. ठीक आहे चलो मायनसला मायनस. हे बघा 1 प्लस ओमेगा स्क्वेअरची व्हॅल्यू किती आहे बघा ना 1 प्लस ओमेगा स्क्वेअर म्हणजे काय हा ओमेगा तिकडे जाऊन मायनस ओमेगा होतो रेज टू पॉवर 3. सो मायनसचा क्यूब इज मायनस ओनली ओमेगा रेज टू पॉवर 6 होतो इथे. ओके मायनसला मायनस ॲज इट इज मायनसचा क्यूब इज मायनस ओनली ओमेगा रेज टू पॉवर क्यूब इज ओमेगा क्यूब. So minus of omega raised to 6 minus minus will become plus omega raised to power 3. ठीक है. So minus omega raised to power 3 चा इथे स्क्वेअर करतोय प्लस ओमेगा क्यूब हा 1 बनतोय. पहा बरं ओमेगा क्यूब किती 1 ना मग 1 चा स्क्वेअर 1च ना. सो हा -1 प्लस 1 कॅन्सल होऊन 0 बनतो. सो ऑप्शन नंबर डी आपला आन्सर बनतो. ठीक आहे. पाहतो क्वेश्चन नंबर 15 पाहायचा. झेड रेस टू 14 विचारतात. पहिले मला वाटतं आपण झेडची व्हॅल्यू आधी व्यवस्थित शोधली पाहिजे. सो झेड इज इक्वल टू 7 मायनस ऑफ आय डिवाइड बाय 3 मायनस ऑफ 4 आय. ओके आता याला आपण कॉन्जुगेटनी मल्टिप्लाय डिवाइड करूया. समजलं याच्या कॉन्जुगेटनी मल्टिप्लाय डिवाइड. आधी आपण झेडला तरी सिम्प्लिफाय करून घेऊयात नाही का. ए मायनस बी इंटू ए प्लस बी इज ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. 7 इंटू 3 21 7 इंटू 4 आय इज 28 आय मायनस आय इंटू 3 इज मायनस 3 आय मायनस आय इंटू 4 आय इज मायनस 4 आयचा स्क्वेअर. ठीक आहे. सो झेडचा व्हॅल्यू काय बनला आता 3चा जो स्क्वेअर आहे तो 9 मायनस 4चा जो स्क्वेअर आहे तो 16 आणि पुढे आयचाही स्क्वेअर असतो जो की -1 बनत असतो. वरती बनला 21 प्लस 28 मायनस 3 ओके इज 25 आय -4 ला -4 आय स्क्वेअरचा जो व्हॅल्यू आहे दॅट इज इक्वल टू -1. सो द व्हॅल्यू ऑफ झेड इज 21 प्लस 25 आय प्लस 4 डिवाइड बाय हा मायनस मायनस प्लस बनतो 9 प्लस 16 इज 25 अगेन. सो झेडची व्हॅल्यू किती बनली माहिती का 24 प्लस 21 प्लस 4 इज 25 प्लस 25 आय डिवाइड बाय 25 कॅन्सल कॅन्सल. सो व्हॅल्यू ऑफ झेड इज 1 प्लस आय. आता रेज टू पॉवर 14 म्हणत आहे झेड रेज टू 14 म्हणत आहे म्हणजे 1 प्लस आय रेज टू 14 म्हणत आहे. आता रेज टू 14 याचा अर्थ आहे ना रेज टू 14
असं करण्याचं रिझन असं आहे की 1 + i² a + b होल स्क्वेअर इज a² + ट्वाइस ab + b² असा बनतो की नाही. a + b होल स्क्वेअर इज a² + ट्वाइस a b + b². पहा 1 ला 1 +ला +, 2i ला 2i आणि i² चा व्हॅल्यू हा -1 बनतो. raised to power 7 -1 + 1 कॅन्सल. तर आन्सर बनतो 2i raised to power 7. बरोबर. सो आन्सर इज 2 raised to 7 into i raised to 7. सो 2 raised to 7 i raised to 7 ला आपण i raised to 4 into i raised to 3 लिहू शकतो. i raised to 4 तो 1 असतो, सोडून द्या. आणि i³ हा -i असतो. सो 2 raised to 7 into -i असा आपला आन्सर असला पाहिजे. चेक करा. ऑप्शन नंबर सी. ओके. तर ही तशी 15 क्वेश्चन झालेली आहेत. मला असं वाटतं की पुढची 15 क्वेश्चन आपण उद्याच्या सेशनमध्ये करू शकतो. 1-1 तास करू दररोज. ठीक आहे. मी अगेन आज असा विचार केला होता की 30 करू, बट मला वाटलं होतं की 1-1.25 तासामध्ये 30च्या 30 संपू आपण. बट खैर डिटेलमध्ये केलेलं थोडंसं बेटर आहे. सो हळू करू, काही इश्यू नाही. तर उद्या पहा कॉम्प्लेक्स नंबर संपतो आपला. PYQ ॲज वेल ॲज हे ब्लॅक कलरच्या बुकमधून पण आपण हे करतोय, नाही का. अँड त्याच्यानंतर नेक्स्ट लेसन हे आपण थर्सडेला स्टार्ट करूया. ठीक आहे. कंटिन्युटी हा लेसन स्टार्ट करणार आहे आपण थर्सडे. ठीक आहे. तर मग थांबू का आता. तुम्ही तुमच्या एंडवरती ही काळजी घेतली पाहिजे की हे जे काही क्वेश्चन्स आपण केलेत आत्ता 15 क्वेश्चन, तर हे तुम्हाला तुमच्या एंडवरती जमले पाहिजे सर्व व्यवस्थित. एखादा अवघड वाटला असेल आता एक्सप्लेन करते वेळी तर तो परत ट्राय करा व्यवस्थित. ठीक आहे. काही डाऊट. चलो सेशनला लाईक करा सर्वजण आणि भेटू आपण उद्या. ओके. बाय एव्हरीवन. यस. बाय मनाली, चिन्मय, आदित्य जाधव, आशुतोष. चलो बाय एव्हरीवन. वैष्णवी, सुहान बोराडे. चलो. सुजल कोटगिरी, रिमेनिंग क्वेश्चन ऑफ लिमिट्स मी रेकॉर्ड करून टाकतो. हे मी रोजच म्हणतोय, बट मी टाकतो. ठीक आहे. ओके. चलो गाईज बाय. अभ्यास करा व्यवस्थित. ओके. जितका जास्त वेळ अभ्यासात राहाल तितकं तुमच्यासाठी, तुमच्या पॅरेंट्ससाठी चांगलं. कंटिन्युअस अभ्यासात राहिलं पाहिजे. बाहेरच नाही पडलं पाहिजे. लाईक तुम्हाला दुसरं काही विचारच नाही आला पाहिजे. फिजिक्स झालं की मॅथ्स झालं की लगेच केमिस्ट्री झाला की लगेच परत मॅथ्स फिजिक्स, बस सब्जेक्ट चेंज करत राहा. ओके. बट पूर्णपणे अभ्यासात राहा. बाहेर पडायचंच नाही या फेजच्या. चलो. सो भेटू आपण नेक्स्ट सेशनमध्ये. ओके. सो बाय एव्हरीवन. गुड नाईट.